करण्याचे फायदे आपल्याला आहेत. ताणतणावातून मुक्ती मिळणार आहे. शरीरातील साखरेवर नियंत्रण राहील. वजन नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होईल. रक्ताभिसरण चांगले होते. म्हातारपणात सगळ्यात महत्त्वाचे आरोग्याच्या समस्या उद्भवत नाहीत. आज आपण सगळीकडे पाहत आहे या कोरोनामुळे दवाखान्यामध्ये काय अवस्था आहे. दवाखान्यात जायला माणूस भेत आहे. ही योगा करण्यानेच आपल्याला तंदुरुस्त राहण्याची, शरीर बळकट होण्याची साठी मदत होणार आहे. मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो व आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापक अभिजित माने सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावे. नमस्कार. आज आपण सर्वजण आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त एकत्र आपण जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सर्वप्रथम जे होस्ट आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. त्याच्यात सर्वश्री शिवकुमार गिरी सर, तदनंतर दीपांशु भरद्वाज सर, स्मृती श्रीवास्तवा मॅडम अँड ऑल द एंटायर टीम ऑफ आर्ट ऑफ लिव्हिंग. आय वेलकम यू ऑल ऑन द बिहाफ ऑफ द प्रिन्सिपल अँड प्रिन्सिपल डॉक्टर एल डी कदम साहेब अँड ऑल द कलीग्स ऑफ माय कॉलेज. First of all, it's a very great pleasure for you people to be with us. It's a great pleasure for we people to be with the Art of Living peoples, as our college is placed in a very remote area. But in the recent NAC accreditation phase, we people have achieved A grade with CGPA 3.2. And it's a very great sign. And where in our criteria 7, we had mentioned about one best practices, that was Arogyam Sarvata, which is conducted on the grounds of physical with the grounds of Dr. Physical Education Department, the NCC and the NSS in collaboration with the IQAC department of our college. So it's a very great pleasure that Arogyam Sarvada, that's to stay healthy, is very best for the teachers as well as students, because as we see that teachers as well as students, they are facing very serious problems in their life because of the stress. So the today's session is especially focused on the mind management and meditation. So on the behalf of college, I welcome one and all. And now I request our honorable principal Dr. L.D. Kadam sir to state a few words and we will start with the session. Please, L.D. Kadam sir. Thank you, Mane sir. Dear participants, Art of Living family, Mr. Shivkumar Giri, Avinash Tiku, Anju Madam, Srivastava Madam, main host, Mr. Daunde sir, my colleagues, NSS and NCC student. I welcome all of you on this occasion of International Yoga Day. At the outset, I express my sincere tribute to Padma Bhushan Dr. Karmvir Bhaurav Patil, who established the Ray Shikshan Samstha and did great work for the downtrodden people for their upliftment. Today we gathered here for International Yoga Day. Yoga has a history over 5,000 years, and it is our ancient philosophy that educates us on health and happy living. Yoga, some people think, is more than physical exercise. But we should know physical exercise involves fast-paced activity, and this fast-paced activity causes fatigue. Some people think yoga is a religious practice that deals with rituals, but this is not true. Yoga is the basis of all religions. It educates us on the healthy and happy living. Yoga is for everyone. It's never too late to start yoga. One can start yoga even after attaining any age. Yoga is a gift for all ages and a boon for old age.
It helps to reduce stress, anxiety, fear, and it removes stress. It boosts immunity. It focuses on the concentration. So, yoga is a must. In yoga, all should do pranayam, bhasrika, deep breathing, lobe and lobe. These are the important in this yoga, and that are useful for the teachers and students. I appreciate Mr. Dounde sir and Art of Living family for their effort in organizing today's seminar, today's webinar. At last, I express best wishes to this webinar. I stop here. Thank you very much. Thank you, sir. Over to Art of Living members. You can have your own controls now. That's over from we people. Okay, sir. So, Aniket, let's start the session. Everybody sit comfortably and easily. Yes, and yes. We have our volunteers team for your conducting yoga. Aniket, are you there? Yeah, yeah. Smritidi, can you take the session forward? Hey, Lokani, sorry, I interrupt karto. Kahi lokani apun video on kelel nahi. Will you please ask everybody to on your videos? Okay. We can do only request now. It will take much time because it is already 7:20. So we should start the session. Abhijit sir, you can message the people. Yeah. I'll manage it. Okay. Please continue. Continue. Everybody mute themselves except Smriti. All right, good morning everybody. My name is Smriti Srivastav and we are going to start with certain exercises. Pehla jo form hoga wo hoga sukshma yoga. Aur hum kya karenge? Hum spine pe aaj kaam karenge. Hamara jo yoga aaj hum karenge saath mein milke wo aapke spine ke health ke liye bahut acha hai. So we'll start with the head first and fir jaate jaate lower back ke taraf jayenge hum. Theek hai? To do conditions hai isme. Pehli baat to saans lena kisi bhi time pe nahi chhodna hai. Chahe jo bhi posture ho saans lete rehna hai. Banaye rakhe saanson ka rhythm bhi. Aur dusra condition hai, चेहरे से मुस्कुराहट नहीं जाएगी, चाहे जो हो जाए, we will keep smiling. Done, everybody? Agree? Very good. All right, so let's begin. सबसे पहले हम गर्दन का व्यायाम करेंगे. So now, first we'll take a few deep breaths in. एक लंबी गहरी सांस भरें और धीरे-धीरे जाने दें. एक और लंबी गहरी सांस भरें और धीरे धीरे जाने दें. इस बार सांस लेते हुए गर्दन को पीछे ले जाएं. सांस भरें, गर्दन को पीछे झुकाएं. सांस छोड़ते छोड़ते बीच में आए, फिर सांस छोड़ते छोड़ते आगे की तरफ. सांस भरे पीछे, सांस छोड़े आगे. सांस भरे पीछे, सांस छोड़ते हुए आगे. ब्रीदिंग इन गो बैक, ब्रीदिंग इन गो फॉरवर्ड. मेक श्योर व्हाइल यू आर डूइंग दिस एक्सरसाइज योर स्पाइन इज इरेक्ट. ये व्यायाम करते समय याद रखें कि आपकी रीढ़ की हड्डी सीधी हो. अगर सीधी नहीं है तो सीधा कर लें. कमर से एकदम सीधा, उससे लाभ अधिक मिलता है.
All right, come back to the center. सांस छोड़ते हुए अब एक लंबी गहरी सांस भरे और सांस छोड़ते हुए बाएं तरफ गर्दन को झुकाएंगे. याद रखें कि कंधों से कान को छूने की कोशिश करेंगे लेकिन कंधे ऊंचे नहीं उठाएंगे. Try and touch your ears to your shoulders, but do not lift your shoulder. और गर्दन की दूसरी ओर होते हुए खिंचाव को महसूस करें. Feel the stretch on the other side of the neck, which is extended. And keep smiling, keep breathing. Saans bhare, come back to the center. Saans chhodte hue daaye side. Now in the opposite direction. And keep smiling. Don't forget to smile. सुबह सुबह इतना सीरियस होके व्यायाम ना करें. It's just simple exercise. And back to the center. अब बाएं साइड फिर से. और महसूस करें उस खिंचाव को. सांस की रिदम चलती रहे और चेहरे पर मुस्कुराहट बनी रहे. Back to the center. Now on the right side again. दाईं ओर फिर से झुके. रीढ़ की हड्डी सीधी हो, सिर्फ गर्दन को झुकाएं. शरीर सीधा एकदम स्थिर लेकिन गर्दन झुकेगा सिर्फ. और सांस लेते हुए बीच में. अब हाथों को शोल्डर्स पे ले आए और सांस भरते हुए कोनियों को छूते हुए ऊपर ले जाए और फिर सांस छोड़ते हुए नीचे. और ऐसे हम 5 राउंड करेंगे. ये दूसरा राउंड कंप्लीट. सांस लेते हुए ऊपर, सांस छोड़ते हुए नीचे. थर्ड राउंड, फोर्थ राउंड एंड फिफ्थ राउंड. और अब इन द ऑपोजिट डायरेक्शन. करते रहे विद अ स्माइल. सांस लेते रहे. कोऑर्डिनेट द मूवमेंट ऑफ योर बॉडी विद योर ब्रेथ एंड रिलैक्स. अब सांस छोड़ते हुए हाथों को आगे झटकेंगे एल्बोस से. जितना टायर्डनेस है, जितनी सुस्ती है, निकाल दे. झटके से सांस को बाहर छोड़ेंगे. And relax. अब हाथों को सामने ले आए, एक के ऊपर एक हाथ, shoulders level पे, और देखिए कि हाथों के बीच में थोड़ा gap बना रहे. अब जो ये exercise हम करने जा रहे हैं, आपके shoulders और shoulder blades के लिए बहुत अच्छा है. तो धीरे से पहले मैं instructions दूंगी. सांस लेते हुए खोले हाथ को पीछे ले जाए, elbows को एकदम सीधा रखे shoulder level पे, और फिर वापस. एंड अब हम थोड़ा तेजी से करेंगे विद अ स्माइल. सांस लेते हुए पीछे, सांस छोड़ते हुए आगे. और धीरे धीरे नीचे जाए, फिर ऊपर आए. ये आपके रिब केज के लिए, आपके जो रिब्स के बोन्स हैं, उनके मसल्स जो आसपास होते हैं, आपके शोल्डर ब्लेड्स के लिए, आपके शोल्डर्स के लिए बहुत अच्छा है. मोस्टली अगर आप देखें तो पूरे दिन बैठे रहते हैं तो हमारा, और पढ़ते भी हैं तो तनाव कहाँ होता है सबसे ज्यादा? शोल्डर्स और अपर बैक रीजन में. लोअर बैक में भी होता है, बट मेजर टेंशन जो आपका अक्यूमुलेट होता है वो आपके चेस्ट रीजन के एरिया में और आपके शोल्डर्स के रीजन में होता है. सो ये एक्सरसाइज बहुत अच्छा है उस टेंशन को रिलीज करने के लिए. करते रहे, करते रहे, करते रहे. एंड स्लोली रिलैक्स. अब हम सांस लेंगे, अपना बायां हाथ जमीन पे रखेंगे
और दायां हाथ ऊंचा उठाएंगे, कान से छूने की कोशिश करेंगे और बाईं ओर बेंड करें। जितना हो सकता है शरीर को बेंड करें और सांस लेते रहें। ध्यान रखें कि कान आपके हाथों को आपके आर्म्स को छू रहा हो और दूसरी ओर होने वाले खिंचाव को महसूस करें। सांस लेते हुए वापस और धीरे से हाथ को नीचे ले आए। अब दाएं हाथ को जमीन पर टिका के रखें, अच्छे से एकदम स्थिर टिकाएं। बाएं हाथ को उठाएं ऊंचा, जितना ऊंचा उठा सकते उठाएं और आप दाईं ओर झुकेंगे। सांस लेते रहें, सांस लेना नहीं छोड़ेंगे और चेहरे पर मुस्कुराहट बना के रखेंगे। होने वाले खिंचाव को महसूस करें और धीरे से वापस और धीरे से अपने हाथ को नीचे ले आए। एक बार फिर से बाएं हाथ को टिकाएं, दाएं हाथ को ऊपर ले जाएं और ऊपर खींचे खींचे। सबसे पहले हाथों को ऊपर खींचे और फिर सांस छोड़ते हुए बाईं ओर झुकें। ध्यान रखें हाथ कान को छू रहे हो, आपके जो बाजू हैं वो कान को छूते रहे और सांस लेते रहे। धीरे से वापस हाथों को नीचे ले आए। अब दाएं हाथ को टिकाएं और बाएं हाथ को ऊपर ले जाएं और ऊपर की ओर खींचे और अब बेंड करेंगे। सांस लेते रहें और वापस धीरे से हाथ को नीचे ले आए। अब हम कंधों को ऊपर उठाएंगे। क्या करेंगे, सांस लेते हुए कंधे ऊंचे, कान से छूने की कोशिश करें। ट्राई एंड टच योर शोल्डर्स टू योर ईयर्स और सांस छोड़ते हुए नीचे। सांस लेते हुए ऊपर, सांस छोड़ते हुए नीचे, ऊपर नीचे, ऊपर नीचे एंड कंटिन्यू। थोड़ा तेज चाहे तो हाथों को थोड़ा फैला ले और आसान होगा। अब देखिए अगर आपने ये कमर की एक्सरसाइज की है, ये शोल्डर्स को लिफ्ट करना और इजी हो गया है। क्या आप डिफरेंस महसूस कर सकते हैं जब हमने शोल्डर एक्सरसाइज पहले की थी और अब जब कर रहे हैं? ओके, अब सांस लेते हुए कंधों को पीछे ले जाए, हाथों को एकदम पीछे की तरफ ले जाए और सांस छोड़ते हुए स्थिर हो जाए, एकदम स्थिर। आप गर्दन को पीछे झुकाएंगे, दाई ओर घुमाएं, फिर बाई ओर घुमाएं, दाई ओर घुमाएं और बाई ओर घुमाएं, दाएं बाएं, रोटेट योर नेक टू द राइट साइड, देन द लेफ्ट साइड, अगेन टू द राइट साइड एंड देन टू द लेफ्ट साइड। नाउ कम बैक टू द सेंटर। गर्दन अभी भी पीछे की तरफ और धीरे धीरे सांस छोड़ते हुए गर्दन को सीधा करें, फिर कंधों को सामने ले आए और हाथों को रिलैक्स कर दें। ऑलराइट, क्या आप डिफरेंस महसूस कर सकते हैं? कैन यू फील द डिफरेंस कि आपके नेक में और जो शोल्डर में जितनी भी टेंशन थी धीरे धीरे रिलीज होती जा रही है? ओके, सो नाउ व्हाट वी विल डू इज हम दोनों हाथों को ऊपर ले जाएंगे, नमस्ते करेंगे और ऊपर की ओर खींचेंगे। अगर हाथों को बाजुओं को कान से लगा सकते तो और भी अच्छा रहेगा। खींचे खींचे, जितना ऊंचा खींच सकते खींचे और सांस लेते रहे। ऐसा महसूस करें जैसे आपको हाथों से ऊपर कोई खींच रहा हो।
खींचते रहे, कंटिन्यू कंटिन्यू, और ऊपर खींचे, और अब दाईं ओर झुक जाए, then to the right side, make sure your spine is erect, सिर्फ कमर से झुकेंगे, कमर के हिस्से को झुकाएंगे और बीच में आ जाए, अब बाईं ओर towards the left side bend and continue breathing, don't forget to breathe, हाथ एकदम सीधे, कोनियों से एकदम हाथ सीधे, हो सके तो बाजुओं से लगा, बाजुओं को कान से लगा के रखें, होने वाले खिंचाव को महसूस करें और वापस हाथों को फिर ऊपर की तरफ खींचे, अब महसूस करें कि आपका हाथ और ऊपर जा पा रहा है, क्या आप डिफरेंस महसूस कर पा रहे हैं कि हाथों को और ऊंचा उठा पा रहे हैं, कंटिन्यू कंटिन्यू, सांस लेते हुए और ऊपर और ऊपर और ऊपर, और धीरे से रिलैक्स करें, रिलैक्स, धीरे धीरे हाथों को नीचे लेके आए, अब हाथों को सांस भरते हुए ऊपर ले जाएं, पहले सर पे रखेंगे, दोनों हाथों को इंटरलेस कर ले और आप टेढ़ा करें, उल्टी करें, उल्टा उल्टा करें हाथों को सर के ऊपर ही, और सांस लेते हुए ऊपर की ओर खींचे, फिर से वापस, फिर ऊपर, वापस, कंटिन्यू, अब फिर दाई ओर झुके, वापस बाई ओर झुके, और वापस, और धीरे धीरे हाथों को छोड़ दें, अब हाथों को आगे की तरफ फैलाएंगे, उंगलियां एकदम खुली हुई, नीचे ऊपर, नीचे ऊपर, नीचे, अब हम अपनी कलाइयों के लिए ये एक्सरसाइज कर रहे हैं, these exercises are for your wrist, दिन में बहुत लिखने का काम होता है, खाना भी बनाना पड़ता है, पर क्या हम अपने कलाइयों के लिए, अपने wrist के लिए कोई एक्सरसाइज करते हैं, so this is for your wrist, sideways, make sure you keep breathing, एकदम normal सांसें लेते रहें, सांस छोड़ते हुए बाहर, सांस लेते हुए अंदर, बाहर अंदर, बाहर अंदर, बाहर अंदर, बाहर अंदर, अब मुट्ठी बनाएंगे, थम्स को लिटिल फिंगर के नीचे लेके आएंगे और चारों उंगलियों को मुट्ठी बना लेंगे, चारों उंगलियों को थम के ऊपर ला के फिर मुट्ठी बनाएंगे, अब हम रिस्ट से रोटेट करना शुरू करेंगे, मेक श्योर कि आपकी कोनिया सीधी हो, मेक श्योर योर एल्बोज आर एब्सोल्युटली स्ट्रेट and your hands are absolutely stretched out, and continue with a smile. Now in the opposite direction, if you can feel some pain in your arms, your wrist, that means the tension in your muscles are getting released. Exercise kaam kar rahi hai. So keep smiling, continue, continue and relax, stretch your hands out aur band kar le, khole band kare, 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 aur kholte hue sideways, haathon ko side mein le jaye ekdam shoulder length pe,
और टाटा करना शुरू करे, अगर शोल्डर्स में आर्म्स में दर्द हो रहा है, यू कैन रियलाइज कितना टेंशन अक्यूमुलेट हुआ है आपके मसल्स में. इट्स वेरी गुड टू रिलीज द टेंशन. दिस एक्सरसाइज हेल्प्स इन रिलीजिंग द टेंशन इन योर शोल्डर्स, इन योर आर्म्स. Continue, continue, continue. Make sure your arms are absolutely straight. And relax. हाथों को stretch करें, जैसे आप दीवार को push कर रहे हो दोनों हाथों से opposite direction में. Push, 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 push. Push करते जाए, push करते जाए. और push करें, और push करें, और धीरे से हाथों को सामने ले आए और झाड़ना शुरू करें. Release all the tension in the muscles. Upar, sideways, niche, samne, upar, sideways, niche, samne, and continue. ओके, अब हाथों को सामने की मुट्ठी बनाएंगे, फिर से वैसे ही थम्स छोटी उंगली के नीचे और उसको बंद कर ले और सामने की तरफ हाथ रखेंगे एकदम कोनियों से सीधी, एक हाथ ऊपर फिर दूसरा हाथ ऊपर और कंटिन्यू. क्या आप देख सकते हैं कि अब जो डिफरेंस है आपके शोल्डर्स में और आपके आर्म्स में जब ये एक्सरसाइज कर रहे हैं from what you started with? Yes, these exercises help you release all the tensions in the muscles. Now at 45 degrees, continue. Make sure your spine is erect and the smile is intact. Continue, continue, continue. Now at shoulders length. Ab tata kar de. These exercises are very good for the spine, for the rib cage, as well as your arms. Ye aapki reed ki haddi ke liye, आपके शोल्डर के लिए, आपके स्पाइन के लिए और आपके छाती के जो रीजन है उसके लिए, दैट इज नोन एज द थोरैसिक रीजन, द सर्वाइकल रीजन एंड द लंबर रीजन. दीज एक्सरसाइजेस आर रियली गुड. इट एक्सरसाइजेस ऑल द मसल्स अलोंग द स्पाइन, द शोल्डर्स एंड द आर्म्स एज वेल एज द नेक. ओके, धीरे से रिलैक्स करेंगे, आंखें बंद कर लेंगे. Close your eyes. Feel the difference in the rhythm of the breath. In your state of mind now, मन और शांत हो गया है, body एकदम relaxed है और सांस के लय पर अपना ध्यान रखें. एक लंबी गहरी सांस भरे और धीरे धीरे जाने दें. आंखें बंद रखें, एक लंबी गहरी सांस भरें और धीरे धीरे जाने दें. अब एक लंबी गहरी सांस लेते हुए पहले पेट को फुलाएं, सांस भरते हुए पेट को फुलाएं, फिर छाती को फुलाएं. सांस को 2 सेकंड रोकेंगे और धीरे धीरे छाती से पहले सांस छोड़ेंगे, फिर पेट से. सांस भरे, पेट को फुलाए, फिर छाती को फुलाए, लंग्स को पूरा भर ले ऑक्सीजन से और धीरे धीरे सांस छोड़ते हुए छाती से पहले छोड़ेंगे और फिर पेट से. नाउ ब्रीद इन अगेन, पेट को फुलाए, छाती को फुलाए, सांस रोके और धीरे धीरे छाती से सांस छोड़े, फिर पेट से सांस छोड़े. ब्रीद इन,
expand your stomach and then your chest. Hold, then exhale from your chest first and then your stomach. Phir se saans bhare, chhati ko bhi phulaye, saans roke aur chhati se pehle saans chhodenge, phir pet se. These are known as yogic breaths. They're very good for your lungs. हम दिन भर में बहुत कम सांसें लेते हैं. पूरे छाती के रीजन में आप देखें तो बहुत ही कम सांसें जाती हैं. तो अभी आप पेट तक सांस फुलाते हुए ले जाएं, पेट को फुलाते हुए सांस को एकदम पेट से लेके फिर छाती तक लेके आएं, रोकें, फिर छाती से छोड़ेंगे और उसके बाद पेट से एंड रिलैक्स. रिलैक्स करें, लंबी गहरी सांसें लें और छोड़ें. रिलैक्स योर बॉडी कंप्लीटली, शरीर को पूरा विश्राम दें. पूरा ध्यान सांसों पे, आंखें बंद रखें. ब्रीद इन and out. धीरे धीरे आंखें खोल लें. कैसा लग रहा है सबको? How do you all feel? आप thumbs up दिखा सकते हैं अगर अच्छा लग रहा है. There is a change in the state of your mind. You feel good. Or spine maybe, and even along the spine and the muscles and the regions around your spine. अगर आपका थोड़ा सा tension release हुआ है, so then you can give me a thumbs up. Great. All right. Now I hand over to Dipanshu. He will do a few more exercises with you all. Dipanshu, are you there? Yes, I'm there. All right, Dipanshu, please take over. Okay then. Hello, everybody. Am I visible? Okay. So yeah, let's start. So जहां भी हैं, खड़े हो जाएं. Slowly stand up. बैठे-बैठे बहुत दीदी ने करा दिया आज. आज अब थोड़ा खड़े-खड़े करते हैं अब. जहां भी हैं, खड़े हो जाएं. So, सबसे पहले हम ट्विस्ट से स्टार्ट करते हैं. अभी थोड़ा सा रोटेशन करेंगे. अच्छा, जल्दी से अब हम ट्विस्ट को रोटेट करेंगे. सो पहले क्लॉकवाइज स्टार्ट करें. कीप अ जेंटल स्माइल, थोड़ी सी एक धीमी सी मुस्कान चेहरे पर रखें. लेफ्ट एंटी क्लॉक, रिलीज ऑल द टेंशन. अब हाथों को ऐसे करके खोलें. फास्ट स्माइल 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 स्माइल. व्हाई सो सीरियस यार? आज तो बल्कि योगा डे है. कुछ लोग तो आज करेंगे और फिर पता नहीं कब करेंगे योगा. आज तो अपना 100% देते हैं. एंड रिलैक्स. अब हाथों की मुट्ठी को अच्छे से खोलें. पाम अपनी फिंगर्स को बहुत अच्छे से स्प्रेड करें और टाइटली बंद कर लें. टाइट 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 और अच्छे से टाइट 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 और खोलें. पूरा अच्छे से खोलें. ओपन ओपन ओपन.
and close, tight, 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 खोलें, last round, एक और बार बंद करेंगे, tightly बंद करें, tight, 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 and relax, हाँ, शांति मिल गई, so now, what we will do, हम थोड़ा सा एक बार शोल्डर्स को भी कर लेते हैं सो स्टार्ट सांस लेते हुए ऊपर सांस लेते हुए नीचे ऊपर नीचे ऊपर नीचे ऊपर नीचे जब हम सांसों के साथ करते हैं तो उसका इफेक्ट और ज्यादा होता है अब एंटी क्लॉक सांस लेते हुए ऊपर और नीचे ऊपर नीचे लास्ट राउंड एंड रिलैक्स अब हम बेस को घुमाते हैं सो स्टार्ट रोटेटिंग कमर हो या कमरा अच्छे से घुमाएं बहुत अच्छे से Smile, smile. बहुत अच्छे से कर रहे हैं सब Very good. घुमाए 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 एंटी क्लॉक विपरीत दिशा में करें एंड रिलैक्स अब थोड़ा नीज को करते हैं तो थोड़ा सा बेंड करें लाइक दिस और यहीं रोटेट करना स्टार्ट करें क्लॉकवाइज कड़क कड़क की आवाज आ सकती है वो सब आपकी नॉट्स हैं जो हम खोल नहीं पाते हैं अपने बिजी शेड्यूल के चक्कर में अच्छे से खोलें उसको आज एंटी क्लॉक विपरीत दिशा एंड रिलैक्स नाउ व्हाट वी विल डू पैरों में फासला कर लें और राइट लेग राइट फुट को 90 डिग्री राइट साइड करने और लेफ्ट को 30 डिग्री एंड नाउ व्हाट वी विल डू राइट हैंड को राइट थाई पे रखें लेफ्ट हैंड को ऊपर स्ट्रेच करें जितना स्ट्रेच कर सकते हैं बेंड नहीं होना अभी सीधा स्ट्रेच करें स्ट्रेच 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 फील द स्ट्रेच इसको नीचे इसको ऊपर स्ट्रेच सांस लेते रहें कीप ब्रीदिंग और सांस छोड़ते हुए धीरे से राइट साइड बेंड हो डू एज मच एज यू कैन बेंड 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 जितना हो सके उतना ही करें बेंड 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 एंड होल्ड अगर यहां तक भी पहुंच पा रहे नहीं तक भी तब भी कोई इश्यू नहीं है जितना हो उतना करें और यहीं पर सांसें लें स्माइल स्माइल और वापस आ जाएं स्ट्रेच करें यहीं पे स्ट्रेच स्ट्रेच खींचे पूरी बॉडी को खींचे एंड रिलैक्स अब विपरीत दिशा में करेंगे लेफ्ट फुट को लेफ्ट डायरेक्शन में 90 डिग्री राइट को 30 डिग्री सामने लेफ्ट हैंड को राइट हैंड को ऊपर उठाएं लेफ्ट हैंड को थाइस पर रखें और खींचें राइट को ऊपर लेफ्ट को नीचे खींचें खींचें Keep breathing.
और धीरे से लेफ्ट साइड बेंड करते हैं, आगे नहीं बेंड करना है, साइड वाइज साइड वाइज बेंड करना है, बेंड बेंड बेंड, जितना होता है उतना ही करें। इट्स ओके अगर आप यहां तक भी आ पा रहे हैं, वहीं पर पाते लें। और वापस आ जाए, सब भी हो गया। अब पैरों की बारी है, घुटने भी हो गया, पैरों की बारी है। तो अब राइट फुट को क्लॉकवाइज स्टार्ट करें रोटेशन, जीरो बनाएं राइट फुट से, नाउ लेफ्ट, सॉरी एंटी क्लॉक, अब लेफ्ट फुट से करेंगे क्लॉकवाइज एंटी क्लॉक, एंड रिलैक्स, और सारा स्ट्रेस को झाड़ दें। राइट से भी झाड़ें, एंड रिलैक्स। अब व्हाट वी विल डू, हम नीज को वापस से बेंड करेंगे और यहीं पे स्टे, यहीं पे होल्ड करना है। नीज को बेंड करके यहां पे होल्ड करिए and rest in this position. And now what we will do? We will fetch water from the well. कुएं से पानी निकालते हैं, knees वहीं रहेंगे, पानी निकालिए, हाथों को अच्छे से पीछे लेके जाइए, hold in this position, हाथ इतना नहीं, अच्छे से पूरा पीछे लेके जाइए, हम पानी निकाल रहे हैं। Hi, smile. अब बटर निकालते हैं, सामने आ जाइए, बटर निकालते हैं, आराम से, स्लो एज यू कैन, फास्ट नहीं करना, यू नो स्लो एंड स्टडी विंस द रेस, हमने सुना है सबने, आराम से। अब ऊपर चढ़ते हैं माउंटेन पर, नीज बेंड ही है, बटर well, and relax, विश्राम करें, सब हो गया। अब जहां भी है मार्च करना स्टार्ट करें, पैरों को अच्छे से ऊपर लेके आए, वेरी नाइस, कंटिन्यू। अब जहां भी है जॉग करना स्टार्ट करें, स्लो जॉगिंग, फास्ट नहीं करना, बहुत स्लो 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 स्लो,
स्लो, वॉक करें, थोड़ी सी स्पीड बढ़ाएं, स्पीड अप, और थोड़ा एंड कंटिन्यू, जॉग जॉग जॉग, run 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 for your life, अब थोड़ी पीटी करते हैं, and jog, continue jogging, don't give up, aankhein lete rahe, and now what we will do, ek side pe hum do baar tap karenge pairon se aur opposite hand in the air like this. Hi. And jog. Continue jogging. Don't give up. Thoda sa fast karenge. Aise lete rahi. And give your 100% as much as you can. And jog, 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 jog. Start walking. And relax. जहां भी है विश्राम करें, आंखों को बंद ही कर लें. फील द फ्लो ऑफ एनर्जी इन योर बॉडी, शरीर में हो रही ऊर्जा को महसूस करें. एक लंबी गहरी सांस अंदर और जाने दें, और लंबी गहरी सांस अंदर और छोड़ दें. एंड व्हेनेवर यू फील कंप्लीट, जब भी पूर्णता महसूस हो अपनी आंखें खोल सकते हैं. अब बहुत हो गया, अब आराम से बैठेंगे. हाँ भी हैं, आराम से अपनी चेयर पर बैठ जाएं. सो व्हाट वी विल डू, लेट्स सिट ऑन आवर चेयर, हाथों को आगे रखें एंड स्टार्ट सिटिंग ऑन योर चेयर. 10, 9, 8, मूव योर बटक्स. 7, 6, 5 एंड होल्ड. यहीं पर विश्राम करें. अच्छा, कुछ लोगों ने अभी भी वीडियोस ऑफ रखी है एंड दे आर नॉट स्माइलिंग. कहां बुला लिया सुबह 7 बजे, 8 बजे से पहले नींद नहीं खुलती और अब हम योगा कर रहे हैं. स्माइल स्माइल स्माइल. 4, 3, 2, 1 एंड रिलैक्स. आराम से आलती पालती मारकर बैठ जाएं.
Now what we will do? You know, हम लोग सब इतना लैपटॉप कंप्यूटर सब जगह इतना बिजी रहते हैं, सो हमारे नेक, हमारे शोल्डर और ये पीछे का एरिया और आईज, हमारा सब जगह पेन रहता है बहुत ज्यादा. तो जो भी मैं आपको बताऊंगा, दैट इज नोन एज डेस्कटॉप योगा. दैट इज वेरी वेरी इफेक्टिव. एक मिनट करना है बस इसको, एंड यू विल सी द रिजल्ट. ट्रेमेंडस रिजल्ट हैं. तो सब सीखना चाहेंगे, सिर्फ एक मिनट देना है. थम्स अप. सब सीखना चाहेंगे तो थम्स अप, थम्स अप. ओके. तो अब हमें क्या करना है, अपनी फिंगर्स को अच्छे से सबको ऐसे स्प्रेड करना है, थंब को भी ऐसे, और हमें अपनी आटो फिंगर्स को पीछे रखना है, सर के पीछे रखना है, और थंब को यहां पे जॉस के पास, नीचे कानों के नीचे जॉस के पास, इधर ऐसे रखना है. इसको फिंगर्स को हमें क्रॉस नहीं करना, ना ही टच करना, हमें इनको ऐसे करके पीछे हेड पे ऐसे रखना नॉर्मली, और थंब को यहां नियर द जॉ. अब हम क्या करेंगे, इसको बहुत तेजी से प्रेस नहीं करना, सिर्फ जेंटल टच रखना है. अब हम क्या करेंगे, नाउ वी विल लुक राइट विद द आईज एंड लेफ्ट. हमें हेड को नहीं मूव करना, ऐसे ऐसे हेड स्ट्रेट रहेगा, और हमें राइट देखना है एंड देन लेफ्ट. आई विल लुक राइट एंड लेफ्ट, सांस सांस से लेते रहें, राइट एंड लेफ्ट, राइट एंड लेफ्ट, राइट एंड लेफ्ट. नाउ ऊपर और नीचे, ऊपर नीचे, ऊपर नीचे. अब आईबॉल्स को रोटेट करें क्लॉकवाइज. जब हम रोटेट कर रहे हैं तो हमें बहुत जगह पेन महसूस हो सकता है, वो जगह है जहां हमारा सारा स्ट्रेस है अभी, उसको अच्छे से रिलीज करें. एंड व्हाइल यू आर डूइंग दिस, यू कैन फील योर फिंगर्स एट द बैक. एंटी क्लॉक करेंगे, विपरीत दिशा में करते हैं, ऑपोजिट डायरेक्शन. आंखों को ब्लिंक करें. ब्लिंक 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 ब्लिंक. एंड रिलैक्स. धीरे से हाथों को नीचे ले आए. एंड कीप योर आईज क्लोज. आंखों को आप बंद कर लें. Slowly, whenever you feel complete, open your eyes. जब भी पूर्णता महसूस हो, आंखें खोल सकते हैं. So how was it? कैसा था योगा सेशन? Thumbs up, two. So था डबल. ओके, आई कैन सी टू थम्स अप. अरे वेरी नाइस, वेरी नाइस, वेरी गुड. ऐसे ही योगा करते रहिए. नाउ आई विल हैंड इट ओवर टू शिव कुमार गिरी भैया, वो आपको आगे गाइड करेंगे. सो स्टे ब्लेस्ड. ओवर टू यू भैया. ओके अनिकेत, आर यू देयर? यस भैया. या या, यू कंटिन्यू फॉर 10 मिनट्स. ओके. हाँ, सो थैंक यू सो मच दीपांशु, सच वंडरफुल योगा. हाउ द सेशन गोइंग? खड़े होके अभी सबने किया, मजा आया ना? सो लेट्स कूल डाउन अ लिटिल बिट, बैठ के. ओके, थोड़ा सा सूख के आराम करेंगे.
एंड लेट्स ऑल मेक श्योर दैट वी आर म्यूटेड. हाँ, लेट्स स्टार्ट विद द सूक्ष्म व्यायाम. सो आई नो एवरीवन वोक अप अर्ली दिस मॉर्निंग एंड एवरीवन केम टू द सेशन एट 7. सो फर्स्ट ऑफ ऑल लेट्स स्टार्ट बाय टेकिंग एन अंगड़ाई. सब सुबह उठते हुए अंगड़ाई लेते हैं ना, लेते हैं कि नहीं? So what we'll do, we'll start by taking an angadai and it will be like, wow, what a nice sleep I had today. Let's do it once again. Start by taking an angadai. Wow, what a wonderful sleep we had today. Loved it. Once more for the last time. Wow, what a good sleep. Nice, so wonderful. Now what we'll do, we'll take our hands and we'll start massaging our head. Just apply a gentle pressure so that the skin of head is moving over the head muscles and release all the tension stored in the head. Head, massage it from the back, massage it from the top. Massage the forehead. Keep taking long deep breaths. And relax. Now what we'll do? With the help of our index finger and thumb, anguthe aur pehli ungli ki madad se, we'll massage our eyebrow. We'll press it gently. There might be a little pain, but it's all right. A lot of tension stored in our eyebrows and we have to maintain a smile on our face. Now what we have to do, with the help of these two fingers, we have to straighten the eyebrows. Can you please make sure that you are muted? Yeah. Now with the help of our index finger and thumb, we'll massage our temples in circular motion. Temples ka massage kar rahe and golakar banate rahe. Opposite direction. And relax. Now what we'll do? Both our hands will pull our ears down. Now pulling your ears activates the entire nervous system in the head. Now in the upward direction. Whenever we used to make a mistake in the class in the childhood, teacher used to pull our ears. And relax. Now we'll pull our cheeks. The exact same way we used to do when we used to see a cute child. And relax. Now with the help of our index finger, we'll massage the lower portion of the eye. We'll take it from the center and outward. And maintain that smile on your face. And relax. Now we'll massage the nasal line with the help of index finger, the nasal line. And relax. Now with the help of all four fingers, we'll massage our jaw line.
press it gently and maintain that smile on the face. You know, whenever we maintain a smile on the face while doing yoga, it's 10 times more effective. And while smiling, it already relaxes 23 muscles in our face. And relax. So now what we have to do, with the help of all the four fingers, we have to apply face wash on our face in circular motion. Apply the face wash and clean your face from tension. Circular motion, gentle pressure, opposite direction. Keep taking deep breath and relax. Now what we do, the smile in the pout posture. So smiling we all know, but pouting, you must have noticed one of your students while taking a selfie, they pout their lips outwards like this. So what we have to do, we have to smile as wide as we can and then we have to pout. We'll smile and pout. Smile as wide as we can. Show two teeth extra. And pout. Do daant aur extra dikhaye. And pout kare. Breathe in and smile. And breathe out and pout. Show your beautiful smiles to the people. And relax. Now what we'll do, along with the smile and pout posture, whenever we'll smile, we'll open our eyes wide open. And whenever we'll pout, we'll close our eyes totally inwards. Okay? So we'll smile and wide open. And pout and close them in. Smile and open, hold it. And pout and close the eyes. Muskuraye aur aankhein khol le. And pout karte hue band. And vishram kare. Now what we'll do? Lower jaw ko we'll move it to the left and to the right. Okay? So we'll move it to the left and to the right, to the left, lower jaw ko thoda sa khol lenge and baaye aur daaye, jaise gaay khana khati hai waise usko left and right karenge. Move it to the left and to the right. And relax. Vishram kare. Now what we have to do? We'll take our right hand to the left. And left hand around it and stretch it with the help of our left hand and be happy in the stretch. Vishram kare. Now left hand to the right and right hand around it and stretch it even. And relax. Now right hand behind the head. Hold it with the left hand and stretch it. Stretch it with the help of the left hand. Stretch kare. Stretch 100%.
and relax. Your left hand behind the head. Hold it with the right hand and stretch it. Stretch it more and relax. Now I'll hand it over to Giri Bhaiya. Giri Bhaiya, can you take this session forward? Yeah. गुड मॉर्निंग, नमस्कार. मी पुण्यातून बोलतोय. माझं नाव शिवकुमार गिरी. मी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला चीफ इंजिनियर म्हणून काम करतोय आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचा टीचर पण आहे. आपण आतापर्यंत ह्या तिघी लोकांकडून, तिघे जे आमचे स्वयंसेवक आहेत, त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे योगासनं, बैठे योगासनं, उभे योगासनं सगळे बघितली. शरीरात शरीरासाठीचे सगळे व्यायाम आपण बघितलेत. जवळजवळ सगळे आता. आणि आपण नेहमीच शरीराला व्यायाम देण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजे मनाच्या व्यायामाचा काय संबंध, मनासाठी आपण काय व्यायाम करतो? आणि मनासाठी जर जे दिसतं त्याच्यासाठी आपण व्यायाम करतो, जे दिसत नाही म्हणजे मन, त्याच्यासाठी आपण व्यायाम फार कमी करतो. आणि मन आहे कुठे, नेमकं कुठे मन? मन शरीरामध्ये आहे, आपल्या हृदयात आहे, डोक्यात आहे, कुठे आहे मन? मन आपल्या आजूबाजूला असतं. एक फुटाच्या आवरणाच्या, शरीराच्या आवरणाच्या एक फुटाच्या आजूबाजूला आपलं मन असतं. मनाच्या मध्ये आपण असतो, मनाच्या मध्ये आपलं शरीर असत. तर ह्या मनासाठी आपल्याला म्हणून एक छोटस व्यायाम करण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आता घेऊन जातोय. छोटस मेडिटेशन आपण करूया, नंतर मग त्याच्यावर डिस्कशन करूया, मग सेशन एंड करूया. ओके, सो याच्यासाठी आपल्याला शांतपणे एकाच ठिकाणी जिथे आहे तुम्ही तसंच बसायचं आहे, खुर्चीवर किंवा तुम्ही जमिनीवर बसला असाल तर जमिनीवर. आणि सुंदरस मेडिटेशन आपण मी सांगतोय तसं करायचं आहे पुढे, आणि त्याचा अनुभव घ्यायचा आहे. त्यावेळेला डोळे मिटायचे दोन्ही, एक डोळा उघडा ठेवायचा नाही, दोन्ही डोळे मिटायचे आहेत आणि मेडिटेशन करायचं आहे. तर रेडी, आर यू रेडी, एव्हरीबडी इज रेडी असा बोर्ड दाखवा मला. ओके, व्हेरी नाईस ऑफ यू, व्हेरी थँक्यू. चला आपण आता मेडिटेशनला सुरुवात करूया. आधी डोळे मिटायचे आहेत. शरीर रिलॅक्स करायचं आहे. आरामशीर बसूयात. भिंतीचा, खुर्चीचा, कुठल्याही आडसाचा आधार आपण घेऊ शकता. पाठीचा कणा ताटच ठेवायचा आहे. एक खोल श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एक खोल श्वास घ्या आणि सावकाशपणे सोडा. वातावरणातील सर्व आवाज आपण ऐकूया. उदाहरणार्थ आपल्या रूम मधील पंखा, टेरेसवर बसला असाल तर वाऱ्याची झोप, लोकांचा कुजबुजण्याचा आवाज, वाहनांचा आवाज, सुमधुर बासरीचा आवाज, या सर्व आवाजांकडे आपलं लक्ष घेऊन जाऊया. या सर्व आवाजांचं आपण ग्रहण करूया. या सर्व आवाजांचा आपण स्वीकार करूया. Thank you.
या वातावरणाशी पूर्णपणे एकरूप होऊन जाऊया. एक खोल श्वास घ्या आणि सोडून द्या. आहे त्या अवस्थेमध्ये शांतपणे बसून रहा. आता आपण आपल्या शरीराविषयी जागृत होऊयात. हे शरीर ईश्वराने आणि निसर्गाने दिलेलं आपल्याला अनमोल अशी भेट आहे. या शरीरावर मनापासून प्रेम करूयात. आता आपण शरीराच्या विभिन्न अंगांकडे लक्ष घेऊन जाऊया. उजवा पाय, गुडघा, उजव्या पायाची मांडी आणि उजव्या साईडची कमर याकडे लक्ष घेऊन जाऊया. डावा पाय, डावा पायाचा गुडघा, मांड्या, डाव्या बाजूची कंबर. आपल्या ओटीपोटीकडे लक्ष घेऊन जाऊयात. आपलं पोट, छाती, आपला उजवा खांदा, उजवा हात पूर्ण, डाव्या खांद्याकडे लक्ष घेऊन जाऊयात. पूर्ण डावा हात, आपली मान, चेहरा, कपाळ, दोन्ही डोळे, नाक, आपला संपूर्ण चेहरा, संपूर्ण शरीर, त्याकडे आपलं पुन्हा एकदा लक्ष घेऊन जाऊया. आणि काही क्षण आपण असंच बसून राहूया, पूर्णपणे लक्ष आपल्या श्वासाकडे. श्वास येत आहे आणि जात आहे. येणारा श्वास आपल्याला पूर्णपणे ऊर्जा देत आहे आणि जाणारा श्वास आपल्याला विश्रांती देत आहे. काही क्षण
आपण या प्रेम करीत असलेल्या शरीराकडे एकरूप होऊन बसूया. आता आपण आपल्या मनातील विचारांविषयी जागृत होऊया. एक खोल श्वास घ्या आणि सोडून द्या. विचार चांगले असू द्यात नाहीतर वाईट, त्यांच्याविषयी पूर्णपणे एकरूप होऊया. डोळे बंद असतील विचारांना अडवू नका, त्यांना येऊ द्या. विचारांनी येणं हा त्यांचा धर्म आहे, त्यांचा स्वभाव आहे. त्यांच्याशी पूर्णपणे एकरूप होऊन जाऊया. आहे त्या अवस्थेमध्ये स्वस्थपणे बसून रहा. एक खोल श्वास घ्या आणि सोडा. आता आपण आपल्या भावनांविषयी जागृत होऊयात. भावना सुखद असू द्या नाहीत तर दुःखद. येणाऱ्या सर्व भावनांचा स्वीकार करूयात. काही भावना ज्या काही फिलिंग्स तुमच्या मनामध्ये उठत असतील त्यांच्याशी पूर्णपणे एकरूप होऊन जाऊया. आपणच शांती आहोत आणि आपणच आनंद, आपणच शिव आहोत आणि शिवालाही. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. त्या अवस्थेमध्ये शांतपणे बसून आपल्यातलं सत्व शोधूया. Thank you.
आता आपण आपल्या भावनांविषयी जागृत होऊया. आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असलेल्या संवेदनांप्रती जागृत होऊयात. या वातावरणाप्रती जागृत होऊया. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. अजून एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत सोडत सावकाशपणे डोळे उघडा. कसं वाटलं ध्यान? छान वाटलं ना सगळ्यांना? शांत वाटलं ना? दिवसभर आपण आपल्या शरीरासाठी वेळ देतो, आपल्या उन्नतीसाठी वेळ देतो, आपल्या कष्टासाठी वेळ देतो नाही, पण त्या कष्टाला रिलॅक्स करण्यासाठी म्हणून जी मनाला धारणा द्यावी लागते, मनाला शांत करावं लागतं, ते फक्त ध्यानाच्या माध्यमातून. तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती की जगातला सगळ्यात सुंदर मेडिसिन जे आहे मनाच्या पातळीवर ते फक्त मेडिटेशन आहे, फक्त ध्यान आहे. बघा, ध्यानापूर्वी तुमच्या मनाची परिस्थिती काय होती, मनाची स्थिती काय होती आणि ध्यानानंतर काय होतं. ह्या रिलॅक्सेशन साठी दिस इज व्हॉट द माइंड इज क्रेविंग फॉर. म्हणजे असं असुसलेलं असतं तुमचं मन ही शांती मिळवण्यासाठी. रात्रीची झोप म्हणजे शांत नाही, कधी स्वप्नाची झोप असते, कधी वेगवेगळ्या कारणाने ती झोप बिघडते, पण मनाची शांती म्हणजे मेडिटेशन. तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, मन तुम्ही एक तर कधीतरी पास्टचा विचार करता किंवा फ्युचरचा विचार करता, मनातून नेहमी हेच विचार येत असतात. तुम्ही प्रेझेंटला आपण फार कमी राहतो. आताही आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत तर आपण काय करतोय की आता यानंतर काय करायचंय, पुढे जायचंय, इकडे जायचंय, तिकडे जायचंय, समथिंग अशी विचार काहीतरी मनात चालू असतील, किंवा मागे काय झालेलं आहे त्याविषयी विचार काहीतरी मनात चालू असतील. सो ऑलवेज वी आर थिंकिंग फॉर द पास्ट ऑर द फ्युचर. ऑसिलेट होत असतो आपण सारखा, असं आपण प्रेझेंटला राहत नाही. आणि व्हॉट इज दिस, की पास्टला राहणं किंवा फ्युचरला राहणं, दिस इज ओनली द स्ट्रेस. हा स्ट्रेस आहे. स्ट्रेस म्हणजे शेवटी काय? द इनएबिलिटी ऑफ द माइंड, इनएबिलिटी ऑफ युअर सेल्फ टू हँडल द प्रेझेंट सिच्युएशन अँड द पर्सन्स अराउंड यू. This is what is the stress. मग हे जर हँडल करायचे असतील तर यांना कसं हँडल करायचं, याच्या अनेकशे तुम्हाला अनेकशा गोष्टी शिकवल्या गेल्या असतील की लोक कसे हँडल करावेत, रिलेशन कसे मेंटेन करावेत, समथिंग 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 लाईक दॅट. आपण नेहमी डेंटल हायजीन बघतो, डेंटल हायजीन इज ऑलवेज देअर, बट उट्स बी बेहतर आहे मेंटल हायजीन अँड दॅट इज थ्रू द मेडिटेशन. हा जेव्हा एनर्जी लेवल कमी होते ना तुमची, मग अशी योगा करताना आमच्या टीचर्सने सांगितलं, श्रीतीपासून सांगा, एनर्जी लेवल जशी कमी होते त्यावेळेस तुम्ही स्वतःलाच आवडेन असं होता तो, इतरांना काय आवडाल. आपण गेल्या 3-4 महिन्यापासून इम्युनिटी याच्यावर खूप काय बोलतोय, प्रतिकार क्षमता तुमची वाढवणं किंवा एनर्जी लेवल वाढवणं. एनर्जी लेवल कशी वाढेल? नुसतं खाऊन नाही वाढत. खूप जेवण केल्याने एनर्जी लेवल वाढत नाही, कमी जेवण केल्याने एनर्जी लेवल वाढते. हा, मी फूडवर काही बोलत नाही तुम्हाला, कारण तुम्हाला तुमच्याकडे सगळ्यांकडे पुढचं भरपूर काही नॉलेज असतं. तर मला हे सांगायचं की मग
तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो की जगातले 70-80% जे आजार आहेत ना ते सायकोसोमॅटिक आजार जे आहेत, फक्त सायकोसोमॅटिक आजार आहेत 70-80%. आणि तुम्हाला हे पण मी सांगतो की तुम्ही पाणी किती पित असाल, तो रोज 2-6 लिटर साधारणतः वेरी होतं, 2-6 लिटर, 6 लिटर पेक्षा पण काही लोक जास्त पित असतील. अन्न किती खातात, 2-4 किलो रोज, 2-4 किलो सकाळपासून नाश्ता स्नॅक्स वगैरे काय काय सगळं धरून 2-4 किलो. पण ब्रिथिंग किती करतात, हवा किती घेतात शरीरामध्ये, तुमच्या लंग्स मध्ये तुम्ही हवा किती घेतात, 10,000 लिटर एवढी हवा तुम्ही घेतात, 10,000 लिटर. स्वस्त आहे म्हणून कळत नाही किती कधी घेतो आपण हवा, काही कळतही नाही आपल्याला. तर एवढी हवा तुम्ही घेतात. आणि सोर्सेस ऑफ द एनर्जी काय आहेत तुमचे, एनर्जीचे सोर्सेस आहेत फूड आहे, स्लीप आहे. म्हणजे तुम्ही चांगली स्लीप घेतली तर एनर्जी तुमची चांगली राहील, तुम्ही चांगलं फूड खाल्लं तर तुमची एनर्जी चांगली राहील. इरिस्पेक्टिव्ह ऑफ ऑल दिस देर आर टू एस्पेक्ट फॉर डेव्हलपिंग युअर एनर्जी अँड दॅट इज द ब्रीथ. पण ब्रीथ म्हणजे कसं, किती ब्रीथिंग करतात तुम्ही दिवसभरात, 10,000 लिटर्स, पण तुमची लंग्सची कपॅसिटी तुम्ही किती वापरतात. आज लंग्स म्हणजे उपसांवर खूप कॉन्सन्ट्रेट होत आहे सगळ्यांकडे, तर लंग्सची कपॅसिटी तुम्ही किती वापरतायत, फक्त 35%. जे प्राणायाम करत नाहीत रेग्युलर ते फक्त 35% वापरतात. आणि टॉक्सिन्स किती बाहेर पडतात आपल्या शरीरातून, मलमूत्र याच्यातून घामाच्या माध्यमातून टॉक्सिन्स विषारी द्रव्य आपले बाहेर पडतात. पण त्याच्यापेक्षा जास्त टॉक्सिन्स आपल्या शरीरातून जे बाहेर पडतात 80% थ्रू ब्रीथ, श्वासाच्या माध्यमातून ते टॉक्सिन्स बाहेर पडतात. जर श्वासाच्या माध्यमातून ते पडायचे असतील तर तुमची लंग्सची कपॅसिटी वाढली पाहिजे जी 35% आहे. आणि लंग्सची कपॅसिटी वाढली पाहिजे तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम तुम्ही केले पाहिजेत. आणि प्राणायामासाठी आमच्याकडे आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये एक सुदर्शन क्रिया नावाचा एक प्रकार आहे, त्याच्यातून आम्ही लंग्सची कपॅसिटी वाढवत असतो. आणि फक्त ते टेक्निक फक्त 3 दिवसात आम्ही कव्हर करतो. ते टेक्निक कसं आहे 3 दिवसात सांगतो, आणि त्यामुळे लंग्सची कपॅसिटी वाढवायला मदत होते. आणि लोकांना 40 दिवसात इफेक्ट येतो, लंग्सची कपॅसिटी वाढतो, चांगला श्वास घेतोय, चांगली एनर्जी वाढते, समथिंग लाईक दॅट. आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये तसे भरपूर काही कोर्सेस आहेत. तर आता आपण बरेचसे काही लोक इथे बसलेले, मला बऱ्याचशा लोकांचे मी चेहरे पाहतोय पण स्माईल त्या मनाने बऱ्यापैकी कमी. एक लहान मुलगा चाइल्ड जो असतो, टीनेजर चाइल्ड, तो किती हसतो माहिती आहे तुम्हाला, 400 वेळा हसतो दिवसातून, 400 वेळा. आणि एक टीनेजर मुलगा 20-30 वर्षापर्यंतचा तो किती असतो, मुलगा किंवा मुलगी, 30-40 वेळा असतात दिवसातून. वयाची 45-50 वरती लोक गेलेत साधारणतः तर ते हसतात फक्त 5-10 वेळा दिवसातून. आणि 60 वरती गेलेले लोक मोठ्या मुश्किलीने हसतात, म्हणजे त्यांना दुःख होतं, ते हसायचं कशाला हसायचं एवढं. 60 वरती गेलेले लोक 0 असतात, कधीतरी असतात, म्हणजे त्यासाठी विनोद घडावा लागतो, त्या तरच ते असतात, विनोद घडावा लागतो मोठा. तर व्हॉट इज दॅट विच कॉज यू टू लेसन डाऊन युअर स्माइल फ्रॉम 400 to 0? असं कुठलं कारण आहे की जे 400 वरनं तुम्ही 0 वर येत आहेत, काही आउटर कारण आहेत त्याला, आउटर रिझन्स आहेत? नॉट एट ऑल. दॅट इज ओनली युअर माइंड, दॅट इज ओनली द स्ट्रेस यू आर बेरिंग राईट फ्रॉम वेन यू गेट मॅच्युअर्ड. तर तो स्ट्रेस काढून टाकण्यासाठी आपल्याला जे काही टेक्निक्स उपलब्ध आहेत आपल्याकडे, ते आहे आमच्याकडे ती सुदर्शन क्रिया आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम करू शकत असाल ते प्राणायाम आहेत, आणि हे आपण करावं असं मी तुम्हाला म्हणतो. हां, हे झालं मी ब्रीथच्या बाबतीत तुम्हाला बोललो, म्हणजे ब्रीथच्या संदर्भात बोललो. पण सोर्सेस ऑफ द एनर्जी, जसं मी तुम्हाला अन्न सांगितलं, स्लीप सांगितली, ब्रीथ सांगितलं, तसा एक प्रचंड मोठा सोर्स आहे एनर्जीचा, आणि तो म्हणजे शांत आणि मेडिटेटिव्ह माइंड, शांत माइंड. तुमचं माइंड शांत नसलं तर तुमची एनर्जी डाऊन होते. बघा, तुम्ही संतापला असाल तर तुमचं माइंड शांत नसतं, एनर्जी लेवल एकदम खाली येते. तुम्ही रडत असला तर एनर्जी लेवल एकदम खाली येते, दुःखी असला तर एनर्जी लेवल एकदम खाली येते. तर तुमचं जेव्हा शांत मन शांत राहतं तर त्याच वेळेला तुमची एनर्जी लेवल बुस्टअप होते. आणि मन शांत करण्यासाठी नुसतं सांगून उपयोग नाही, अरे शांत राहा शांत राहा शांत राहा असं सांगून उपयोग नाही. देअर हॅज टू बी सम मेडिटेशन, देअर हॅज टू बी सम प्राणायाम अलॉंग विथ योगा. यू हॅव टू फाईंड द टाइम फॉर द योगा, मेडिटेशन अँड प्राणायाम. देअर इज नो एक्सक्यूज. शरीरासाठी
वेगवेगळ्या प्रकारची एक्सरसाइज आपण करतो, व्यायामशाळेत जाऊन सायकलिंग करतो, जॉगिंग करतो, फिरडल करतो, सगळं काही करतो. मनासाठी काय करतो? योगा करतो. आणि आपल्या आत्म्यासाठी काय करतो? आपण आपल्या आत्म्यासाठी आहे मेडिटेशन. मेडिटेशन करा. अशा बऱ्याच प्रकारचे मेडिटेशन युट्यूबवर अवेलेबल आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री श्री रविशंकरजी यांचे सुद्धा मी जसं गाईडेड मेडिटेशन तुम्हाला केलं, त्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशन आहेत, ते तुम्ही बघा, ऐका. यू कॅन फाइंड अ टाइम. जेव्हा म्हणतो आपण की आपल्याला वेळच नाही, वेळ अजिबात नाही असं नाही, वेळ असतोच असतो. पहाटे लवकर उठा, सगळं काही होतं. आणि तुमच्यातले बरेचसे लोक हे सगळं काही करत असतो 100%. तर आजचं हे सेशन असं झालेलं आहे. तुम्हाला काही कॉमेंट्स करायचे असतील किंवा तुम्हाला काही तुमचे फीडबॅक्स द्यायचे असतील, तर एक रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला अंजू सोंडले मॅडम पाठवत आहेत. त्या लिंकवर तुम्ही तुमच्या कॉमेंट्स पाठवा, फीडबॅक पाठवा. आणि आजचं सेशन जवळजवळ इथं संपलेलं आहे. हॅलो, नाही मॅडम बोलतात आपल्याशी, या कंटिन्यू करा. येस, सो we are really very thankful to all the art of living teachers and volunteers. Evda sakali te uthu secondly we are thankful to the this college faculties and principal sir. आणि सर, तुम्हाला जर असं वाटत असेल की दुसऱ्या कॉलेजेस मध्ये किंवा तुमच्या अजून काही विंग्स असतील तर आपण हे परफॉर्म करू शकतो, बिकॉज आम्ही हे सेशन फक्त योगा डे ला घेत नाही, तर आम्ही रेग्युलरली हे सेशन्स घेतो आणि लोकांना याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करतो. कारण आमचं ते कामच आहे लोकांना या सुंदर गोष्टीचा लोकांना अनुभूती करून द्यायची. सो मेडिटेशन, ब्रीदिंग टेक्निक्स अँड योगा हे आमच्या संस्थेचं एक काय म्हणतात ते खूप इम्पॉर्टंट आस्पेक्ट आहे आणि त्याचे व्हेरियस टाइप्स ऑफ कोर्सेस पण आहे. सो अनिकेत, यू शेअर द फीडबॅक फॉर्म प्लीज. यस, इट इज शेअर्ड. या, सो अनिकेतने पण एक फीडबॅक फॉर्म शेअर केलेला आहे. सो एव्हरी आय एम रिक्वेस्टिंग टू एव्हरीबडी, प्लीज फील दॅट फॉर्म. We need your feedback to improve ourselves and to get in touch with the other people also who want to learn more from about this. So if you wish to learn more about breathings and mind, so we have many courses. Ani amche courses online pan hota hai. The online courses just 1200 rupees dekhche donation ahe. आणि त्याच्यामध्ये आम्ही 4 दिवसाचा कोर्स घेतो. दॅट इज वंडरफुल कोर्स, एकदम सुंदर कोर्स येतो. सो आय एम रिक्वेस्टिंग टू जॉईन दॅट अपकमिंग कोर्सेस ऑल्सो. हा हा, सो आय एम रिअली थँकफुल टू संदेश सर अँड ऑल द कोऑर्डिनेटर्स, अभिजीत सर, प्रिन्सिपल सर, ऑन बिहाफ ऑफ आवर आर्ट ऑफ लिव्हिंग टीम. सो अंजू मॅडम आता बोलल्यात की सकाळी 7 उठून आमचे टीचर्स आणि व्हॉलंटियर्स येऊन बसलेत. तसं नाहीये, मी टीचर म्हणून सांगतो आपल्याला की मी 5 वाजताच उठलो होतो. योगा डे निमित्ताने मी आज 108 सूर्यनमस्कार घातलेत, माझं मेडिटेशन केलं, साधना केली, त्याच्या अगोदर आंघोळ वगैरे करून सगळं केलं आणि मग तुमच्या समोर येऊन बसलो. ओके, आय एम जस्ट मेकिंग अ जोक, दॅट्स नॉट आय एम नॉट टेकिंग इट सीरियसली. हरि ओम. सकाळपासून आमचे सगळे सहकारी सुद्धा आवरून तयार आहेत. अवर स्टुडंट्स मॉर्निंग 4 AM आय गॉट अप अँड आय एम रेडी विथ ऍक्टिव्हिटीज. सेकंडली द फीडबॅक लिंक विच अनिकेत सर हॅज शेअर्ड इज शेअर्ड ऑन द कॉलेज व्हॉट्सअप ग्रुप. फॅकल्टीज आर रिक्वेस्टेड, देर आर 2 फीडबॅक फॉर्म्स. वन इज फ्रॉम the institution which we are collaborating right now, and the another which is from our college. So there are 2 feedback links which we are circulating for you people on the college WhatsApp group. So please, it's a request for all the faculties and the students to fill up the feedback form, such that it will be convenient for me, because we are working on Aragyam Sarvata also. So it will be a very wonderful experience for we people to share the feedback form. So I request
श्री उमेश शेळके सर द आयक्यूएससी कोऑर्डिनेटर ऑफ अवर कॉलेज टू एक्सटेंड द वोट ऑफ थैंक्स फॉर द एंटायर सेशन प्लीज उमेश सर one question sir you can raise the questions if any questions you can raise and then Umesh sir will carry on please really very nice I want to know some relaxation exercises for eyes Okay, so when we have done the yoga session, Deepanshu has shared that when you do desktop yoga, you can roll your eyes in clockwise, anti-clockwise. You can see the long distance, any particular thing, and you can roll it left to right, right to left. You can blink the eyes, and that yoga. Do you remember that both hand on the back side? Right, so that was the yoga. Like you can see on left and right, you can roll your eyes and you can blink your eyes also. So that is the good practice for eyes. So you can do it once or thrice in a day. That will be very nice for eyes. Anything else? Any more questions? With meditation, I have one question. Yes, sometimes we chant with some Omkar nads. We say Om. Is it helpful for we people to go with such kind of meditations? Yes. When we do meditation with some Om Namah Shivaya chanting, that is the mantra chanting where we focus on chant. But meditation have a different kind of aspect, like some meditation are guided meditation, some are self meditation, focus on breath and on your body and on your thoughts. Some different kind of meditation are there. So Om chanting with help of some chantings, you can also go for meditation. That is fine. That's a part of Brahmari, I hope so. It is very helpful. Om is not part of Brahmari. Brahmari is different. That is we do in sound. Sound in Brahmari we pronounce. That is the Omkar in that sound. But that is not a Brahmari. Brahmari is different. When we do by both hands and we make like this posture and we make a sound, that is Brahmari. Omkar is a chanting. There is difference between chanting and there is difference between Brahmari. And there is also... Okay, fine. Yeah. Anything else? Any more question? Yes, students and colleagues, if anyone has any questions, you can raise the questions. Oh, it's very fine. Shirke sir, Shri Shirke sir, Umesh Shirke sir. So I am requesting all the faculties to do our program because it is very nice to manage the stress and student also. Students, I am requesting to do this program because it is very easy to handle your parents and teachers also. Increase focus and concentration also. So this is amazing courses which we put for youth also. We have a different kind of courses, and for faculties we have a different kind of courses. So I'm requesting everybody to join our upcoming courses because that courses makes us so much good. So just to share something. Since last 2 years, I hope you people know about NAC, that is National Accreditation and Assessment Council, where NAC recommends to colleges to share some 2 best practices. So our college has shared Arogyam Sarvataya, one of the best practices, because it helps the students and teachers for the upliftment of the learning skills. So that is what we have done, and it is working well.
So we are requesting under NAC also you can provide our courses too. So you will get Okay, fine. Sir. So thank you so much. Umesh ji, over to you. You can extend the vote of thanks. Yeah. Umesh, unmute yourself. Unmute yourself. Umesh, sir. Audible? Yes, sir. Yeah, you are audible. First of all, I express my deep sense of gratitude towards our beloved principal, Honorable Dr. L.D. Kadam Sai, for guiding and encouraging us to carry out such nice activities in our college. I am also thankful to the organizer, that is Sandesh Gaunde sir, who take lead to organize such activities. I am also greatly thankful to our speakers, that is Shukumar Giri sir, ex-chief engineer, WRD, for giving such a nice information about the yoga and meditation. I'm also thankful to Devanshu Bharadwaj, Aniket Namdev, and Smriti Srivastava for giving guidance about the yoga and meditations. I'm also thankful to all the teaching and non-teaching and students who have participated in this Yoga Day, International Yoga Day, which is organized by the our school department, NCC, NSS. So I am very much thankful to one and all for giving guidance and participation in this event. Thank you. Thank you very much. Okay, Aniket, just close the session, please. Thank you, everybody. Happy Yoga Day. Thank you very much. आताच्या सेक्शनला आपल्या जम्मू काश्मीर मधील आपली एक कॅन्डिडेट सामील झालेले आहे. तसेच आमचे मित्र अमोल कुमार वाघमारे मुंबईहून पण सहभागी झालेले आहेत. यांचे खास करून विशेष आभार. वैष्णवी थँक्यू सर. थँक्यू एव्हरीबडी. हॅपी योगा डे. थँक्यू. सेम टू यू. हॅपी योगा डे. सर्वांचे पुन्हा एकदा आभार. Thank you, madam.